सुप्रभात. ग्रीष्माच्या काहिलीने त्रस्त धरणीला ओढ लागते पावसाची. सारे जीव व्याकुळ झालेले असतात त्याच्या आगमनासाठी. पाऊस असतो सखा, आठवांची आनंदाची बरसात करणारा, हिरव्या धारांनी कोसळणारा. काहींना आवडतं पावसात चिंब भिजायला आणि काहींना त्याला डोळ्यात साठवायला. तो घेऊन जातो स्वप्नांच्या गावी, तो घेऊन येतो आठवणीतली गाणी. सर्जनशील मनाला साथ घालतो पाऊस. फुटतात धुमारे प्रतिभेला आणि उगवून येतात कित्येक काव्य, कथा, कादंबऱ्या आणि नवकल्पना. मेघ सावळा फुलारुनिया विरघळला अंबरी, कलत्या रवीचे ऊन विंचरीत आल्या श्रावण सरी. तुषार चुंबून किरण कोवळे कलती पूर्वेकडे, वसुंधरेला इंद्रधनुचे स्वप्न गुलाबी पडे. पाण्याच्या कागदावर कित्येक कवींनी कविता लिहिल्या आहेत. अनेक लेखकांच्या कथा कादंबऱ्या या पावसाने सजल्या आहेत. चित्रकारांच्या कॅनव्हासवरही बरसत राहतो हा पाऊस रेषांनी. मातीत मुरून तरारून येणारा हा पाऊस सगळ्यांनाच हवा असतो. असंच एक चिंब पावसात तरारून उमललेलं एक मधुर संगीत असलेलं गीत आज मी घेऊन आले आहे. एक मधुर गाण्याची मधुर धून जन्माला घातली या चिंब ओल्या पावसाने. प्रतिभावान प्रख्यात संगीतकार सलील चौधरी यांना कारमध्ये बसून कोसळणाऱ्या सरींची अनुभूती घेत असताना एक धून स्फुरली आणि जन्माला आलं एक चीर तरुण गीत, ओ सजना बरखा बहार आई, ज्यात सितार, जलतरंग आणि तबल्याचे सूर बरसत राहतात आणि आपण मोहरून जातो. गीतकार शैलेंद्रजींचे मनाची पकड घेणारे बोल, लता दिदींचा मंजूळ स्वर जो आपल्याला चिंब अनुभूती देतो. आणि आज जिचा वाढदिवस आहे, जी तिच्या काळातली फॅशन आयकॉन होती, जिला मिस्ट्री गर्ल असंही संबोधलं जायचं, ती सुंदरी पडद्यावर अवतरते आणि तिच्या संगे आपण हा पाऊस अनुभवत आनंद लहरीत डोलत राहतो. चला तर भिजूयात सौंदर्यवती साधना संगे सलीलदांच्या मधुर संगीतात. धन्यवाद. प्यासे प्यासे मेरे नयन तेरे ही ख्वाब में खो गए।
प्यासे प्यासे मेरे नयन तेरे